Hello, welcome to this video. Here we are going to start our new topic in our syllabus, and name of the topic is vectors. Okay, this topic is number 4. So what is mean by vector? What are the main points introduced in the vectors syllabus given? So here let us what are the main points here. First is your definition of vectors. After that, types of vectors. First point is definition of vector. After that, types of vectors. Then section formula is the third point. After that, product of vectors. There are again sub points is there, dot product. First is dot product. Second one is cross product. Third one is scalar triple product. So scalar triple product, so we can say as a STP. And fourth one, vector triple product. Okay, these are important points in our syllabus. So what is first point here? Vector. In science you have discussed what is mean by scalar and vector. So what is vector? Some physical quantity which we express with the help of direction as well as number, so real numbers, or we can say as a magnitude. Such a quantity are called vectors. Once again, I am repeating same definition. A physical quantity which we express with the help of direction as well as magnitude, and such quantity are called as vector quantity. Another one, scalar quantity. So what is scalar quantity? Scalar quantity means without direction. A quantity which we express with the help of magnitude only, and such a quantity is called a scalar quantity. Okay, what are the scalar quantities? First is time. To express time, no direction is required. Okay, temperature of a day. Suppose a particular city having a temperature 30 degrees. 30 degrees is sufficient to us. So not a direction is important there. Okay, so volume of a container, or if you take one glass having capacity something, suppose 30 ml, 40 ml, 500 ml, this is the capacity of that container or a jar. Okay, so this quantity, that is a volume, is a scalar quantity. Okay, let us write one point. Scalar means a quantity which we express with the help of magnitude only but not direction. So this is called what? Scalar quantity. After that, vector quantity. Scalar quantity, a physical quantity having magnitude only. Magnitude only is called a scalar.
It is a real number and has scalar is a real number has no direction. And for examples are here volume, temperature, volume, temperature, area, mass, density, these are what? Scalar quantity. G quantity express karnyasati फक्त नंबरची गरज आहे, डायरेक्शनची आवश्यकता नाही. अशा ज्या फिजिकल क्वांटिटी असतात अशा क्वांटिटीला काय म्हटलं जातं? स्केलर क्वांटिटी असं म्हटलं जातं. ओके, याच्यानंतर आपण बघणार आहोत वेक्टर क्वांटिटी. इथं म्हणूया वेक्टर क्वांटिटी. A physical quantity having magnitude as well as direction. आहे अशी डेफिनेशन येणार आहे. Physical quantity having magnitude and direction is called vector quantity is called a vector quantity. Vector represent कर ज्याच्या नावानं आपला टॉपिक आहे तो vector म्हणजे काय? जी क्वांटिटी एक्सप्रेस करण्यासाठी कशाची गरज आहे? डायरेक्शनची गरज आहे आणि मॅग्निट्यूडची सुद्धा गरज आहे. तर फॉर एक्झाम्पल इथं आपण फोर्स घेऊया. ही एक्झाम्पल झालं फोर्स. एखाद्या बॉडीवरती फोर्स अप्लाय केला तर कोणत्या बाजूनं फोर्स अप्लाय केला हे महत्त्वाचं आहे. आणि किती फोर्स अप्लाय केला म्हणजे मॅग्नेट्यूड दोन्ही आले बरं का लक्षात आला. त्याच्यानंतर डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट ही सुद्धा वेक्टर क्वांटिटी आहे. डिस्प्लेसमेंट म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर वस्तू जाणं. किंवा मी इथं उभा आहे, इथून मी एक मीटर इकडं सरकलो, कोणत्या बाजूला सरकलो हे तुम्ही ऑब्झर्व करताय. पण मी इथून एक मीटर पुढच्या बाजूला सरकलो, एक मीटर इकडं सरकलो, एक मीटर इकडं सरकलो, एक मीटर वरती सरकलो, एक मीटर इकडं सरकलो, म्हणजे एखादा पॉईंट इथं असेल, एक मीटर कोणत्या डायरेक्शनला ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे डिस्प्लेसमेंट जे आहे इज अ वेक्टर क्वांटिटी. लक्षात आलं. याच्यानंतर ॲक्सिलरेशन, वेलॉसिटी, ॲक्सिलरेशन, ओके, अशा स्वरूपातले जे क्वांटिटी असतात तर ते वेक्टर क्वांटिटी असं म्हणतात. लक्षात आलं का? तर याच्यावर आधारित तुम्हाला एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. विच ऑफ द फॉलोइंग क्वांटिटी इज अ स्केलर क्वांटिटी? तर स्केलर क्वांटिटी इथं लिस्ट दिलेली आहे. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये अजूनही काय क्वांटिटी दिलेल्या असतील. फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये काय काय दिलं आहे? व्हॉल्यूम दिलं आहे, टेम्परेचर दिलं आहे, एरिया दिलं आहे, मास दिलं आहे, डेन्सिटी दिलं आहे, टाईम एक झालं बघा टाईम, इंटेन्सिटी, असे अनेक प्रकार यामध्ये पडतात. तर हे तुमची लिस्ट तुमच्याजवळ तयार पाहिजे. दुसरा प्रश्न तयार करू शकतो, विच ऑफ द फॉलोइंग इज अ वेक्टर क्वांटिटी. ए बी सी डी ऑप्शन्स दिलेले असतात, तर वेक्टर क्वांटिटी कुठल्या कुठल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. लक्षात आलं इथंपर्यंत? हे जे पॉईंट्स आहेत ते अतिमहत्त्वाचे आहेत, ते जरा व्यवस्थित पॉईंट आउट करा बरं, लिहून घ्या. याच्यानंतर एखादा वेक्टर कसा रिप्रेझेंट करायचा, रिप्रेझेंटेशन ऑफ अ वेक्टर आपण बघणार आहोत. रिप्रेझेंटेशन ऑफ अ वेक्टर,
त्याच्यानंतर टाइप्स ऑफ वेक्टर का बघणार आहोत. नंतर बघूया इथं रिप्रेझेंटेशन. रिप्रेझेंटेशन ऑफ अ वेक्टर. नेक्स्ट पॉइंट, एखादा वेक्टर कसा रिप्रेझेंट करायचा ते सांगायचं आहे. समजा एक पॉइंट इथं आहे, त्याला ओ असं नाव देऊया, आणि इथून समजा ओ या ठिकाणी मी स्वतः उभा आहे, आणि तिथून एक मीटर चालत मी जागा बदलली. मला जागा कुठल्या बाजूला बदलली हे सुद्धा महत्त्वाचं आहे. समजा मी इथंपर्यंत गेलो, या ठिकाणी गेलो, त्याला ए नाव देऊया, आणि मी डायरेक्शन कळाले ना, इकडून इकडं डायरेक्शन केले, मी इकडेही जाऊ शकत होतो, इकडेही जाऊ शकत होतो, इकडेही जाऊ शकत होतो, सध्या तरी मी या बाजूलाच गेलेलो आहे. त्यामुळं जे प्रेझेंटेशन दिसते त्याला म्हटलं जातं वेक्टर. इथं हा जो पॉईंट आहे ओ, ओला म्हटलं जातं इनिशियल पॉईंट, आणि इथं जे ए आहे त्याला टर्मिनल पॉईंट. बघा, ओ इज द इनिशियल पॉईंट, इथं काय म्हणूया ओ, याला काय म्हणूया इनिशियल पॉईंट, आणि ए जे आहे इथून मी सुरुवात केली, इथं जाऊन थांबलोय मी, बी ए इज द टर्मिनल पॉईंट. टर्मिनल पॉईंट बरोबर आहे का? आणि हा जो वेक्टर जो तयार झालेला आहे तो कसा रिप्रेझेंट करतात, तो दिस वेक्टर इज डिनोटेड बाय ओ ए बार. हे जे वेक्टर आहे ना, डिनोटेड बाय वेक्टर, डिनोटेड बाय काय, ओ एच्या वरती असा एरो दाखवा. दिस वेक्टर इज डिनोटेड बाय काय, ओ एच्या वरती आडवी लाईन द्यायची, आणि उच्चार कसा करायचा, ओ ए बार. ओके, दिस इज अ वेक्टर. और सिंपली याला आपण कॅपिटल ए इथं आहे ना, स्मॉल ए म्हणूया, आणि त्याला असं सुद्धा म्हणतात. बघा, और स्मॉल ए बार, हे झालं वेक्टर प्रेझेंटेशन झालेलं आहे. आणि त्याची जी लेंथ आहे ती लेंथला मॅग्निट्यूड असं म्हणतात. लेंथला काय म्हणतात, मॅग्निट्यूड. त्यामुळं नेक्स्ट पॉईंट आहे मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर. मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर, मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर. आता सध्या वेगळी डायग्रॅम काढत नाही, ह्याच डायग्रॅमचं मॅग्निट्यूड कसं करायचं बघा. मॅग्निट्यूड इज डिनोटेड बाय, मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर इज डिनोटेड बाय, इथं घेऊया, मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर इज डिनोटेड बाय मॅग्निट्यूड मॅग्निट्यूड ऑफ ओ ए बार. बघा, तो जो डायग्रॅममध्ये दिसतोय तोच वेक्टर. मॅग्निट्यूड ऑफ ओ ए बार इज इक्वल टू, अशा दोन उभ्या लाईन द्यायचा बरं का, असं डिनोट करतात. ओ ए बार इज डिनोटेड बाय लाईक दिस, किंवा त्याला फक्त तुम्ही स्मॉल ए म्हटलं तरी चालेल, मॉड्युलस ऑफ ए बार म्हटलं तरी चालेल, किंवा मॅग्निट्यूड ऑफ ए बार म्हटलं तरी चालेल. और वी कॅन राईट इट ॲज ओ सिम्पली ए. अशा रीतीनं हे वेक्टर रिप्रेझेंटेशन केलं जातं. म्हणजेच काय, वेक्टर कसा रिप्रेझेंट करतात, इट इज डिनोटेड बाय डायरेक्टेड लाईन सेगमेंट. वेक्टर इज डिनोटेड बाय, इथं लिहूया, डायरेक्टेड लाईन सेगमेंट. इट इज डिनोटेड बाय डायरेक्टेड लाईन सेगमेंट, याला काय म्हटलं जातं, वेक्टर असं म्हटलं जातं. आणि त्या वेक्टरची प्रेझेंटेशन कसं करतात तेही आपण बघितलं, आणि त्या वेक्टरची लेंथ किती असेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दिस इज अबाउट मॅग्निट्यूड ऑफ अ वेक्टर. आता आपण काय बघूया, टाइप्स ऑफ अ वेक्टर या पॉइंटकडे बघूया. हे जर लिहून दिलेलं असेल जे दिसतंय ते व्यवस्थित तुमच्या
नोटबुक मध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा। आता आपण टाइप्स ऑफ वेक्टर कडे बघणार आहोत। टाइप्स ऑफ वेक्टर, ओके, तर टाइप्स ऑफ वेक्टर मध्ये कोणकोणते पॉइंट येतात जरा बघा। इथं म्हणूया टाइप्स ऑफ वेक्टर्स, टाइप्स ऑफ वेक्टर्स। नंबर वन आहे झीरो वेक्टर। पहिला प्रकार आहे काय, झीरो वेक्टर। आता झीरो वेक्टर म्हणजे काय, तर ज्या वेक्टरची मॅग्नेट्यूड झिरो आहे अशाला म्हटलं जातं झिरो वेक्टर। समजा इथं ओ पॉईंट घेतला, इथं ए घेतला, सध्या इथं लेंथ तुम्हाला दिसतेच, हा ए पॉईंट इथं जवळ घ्या, लेंथ कमी झाली, हा ए पॉईंट इथं घ्या, लेंथ कमी व्हायला लागली, अजून जवळ घ्या, अजून कमी व्हायला लागली, आणि हा ए पॉईंट यावरतीच ठेवा। मॅग्नेट्यूड ऑफ दिस, इफ इट इज झिरो, वेक्टर हॅविंग मॅग्नेट्यूड झिरो इज कॉल अ झिरो वेक्टर। आता मग झिरो वेक्टर समजा ओ असेल इथं आणि त्याच जागेवरती ए असेल, तर काय मॅग्नेट्यूड ऑफ, इथं म्हणूया मॅग्नेट्यूड ऑफ ओ ए बार इक्वल टू व्हॉट, मॉड्युलस ओ ए बार इक्वल टू झिरो, हा झाला झिरो वेक्टर। त्याची मॅग्नेट्यूड काय असणार आहे, झिरो, इट इज डिनॉटेड बाय झिरो बार। मॅग्नेट्यूड काय झालं, इट इज डिनॉटेड बाय झिरो बार, हे काय झालं झिरो वेक्टर। याला डायरेक्शन काय, याची डायरेक्शन काय, नो स्पेसिफिक डायरेक्शन। बघा दिस झिरो वेक्टर हॅज, झिरो वेक्टर हॅज नो स्पेसिफिक डायरेक्शन। कोणत्या बाजून हे लाईन कमी होत गेली कळणार आहे का, नाही कळणार। बघा बरं, समजा एक पॉईंट इथं ओ असेल, एक पॉईंट इकडे ए आहे, डायरेक्शन लगेच कळते। इकडे हे समजा बी घेतला, ही डायरेक्शन लगेच कळते। पण समजा दोन्ही पॉईंट असं जवळजवळ आणा बरं, हा इकडून आणा, हा इकडून आणा, जवळजवळ जवळजवळ येतील आणि दोन्ही पॉईंट यावरती ठेवल्यानंतर झिरो वेक्टर, तर डायरेक्शन वगैरे काही कळत नाही, ओके, नो स्पेसिफिक डायरेक्शन। असं आपण कशाला म्हणायचं आहे, या झिरो वेक्टरला म्हणायचं आहे। त्यामुळं वेक्टर हुज मॅग्नेट्यूड झिरो इज कॉल्ड झिरो वेक्टर। याला दुसरं नाव आपण देऊ शकतो नल वेक्टर। दुसरं नाव काय याला, नल वेक्टर, असं सुद्धा या वेक्टरला म्हटलं जातं। आता टाइप दुसरा बघूया, टाइप नंबर सेकंड, इट इज युनिट वेक्टर। बघा काय म्हणू याला, युनिट वेक्टर, सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हा युनिट वेक्टर। ज्या वेक्टरची लेंथ बरोबर वन असेल, वन युनिट असेल, मॅग्नेट्यूड ऑफ ओ ए बार इक्वल टू वन युनिट म्हणूया इथं, आणि याला म्हटलं जातं काय, इट इज अ युनिट वेक्टर, अ वेक्टर ऑफ मॅग्नेट्यूड वन, वेक्टर ऑफ मॅग्नेट्यूड वन इज कॉल्ड युनिट वेक्टर। आणि इथं म्हणूया द युनिट वेक्टर, द युनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ, इन द डायरेक्शन ऑफ गिवन वेक्टर, इन द डायरेक्शन ऑफ गिवन वेक्टर इज डिनॉटेड बाय, इज डिनॉटेड बाय, बघा ए कॅप असं डिनोट केलं जातं। बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, युनिट वेक्टरची डेफिनेशन सांगितली, वेक्टर हॅविंग मॅग्नेट्यूड वन इज कॉल युनिट वेक्टर। ज्या वेक्टरची लेंथ किती आहे, वन। समजा एक वेक्टर मी इथं घेतला असा ओ, आणि इथून इथपर्यंत ए घ्या, याची लेंथ बरोबर वन असेल, तर याला म्हटलं जातं युनिट वेक्टर असं म्हणतात।
मैग्निट्यूड ऑफ ओए बार म्हणजे असं लिहिलं जातं वन युनिट आणि द युनिट वेक्टर ह्याति महत्त्वाचा पॉइंट आहे युनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ ए बार इज गिवन बाय ए कॅप बघा शब्द कसा वापरला आहे ए आणि कॅप ही असं चिन्ह कळायचं त्याचा उच्चार कसा करायचा ए कॅप म्हणजे युनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर अशा रीतीने आपण हे तुम्हाला सांगितलेलं आहे बरोबर आहे का आता हे युनिट वेक्टर सांगितल्यानंतर याच्यामध्ये एनी वेक्टर बघा इथं मी तुम्हाला सांगतो की एनी वेक्टर कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज ए बार डॉट विथ ए बार हे झालं युनिट वेक्टरच्या बाबतीत सांगितलं नंतर तिसरा जो पॉइंट आहे थर्ड टाइप इक्वल वेक्टर्स वेक्टर्स नावातच आहे इक्वल आता इक्वल वेक्टर्स आपण इक्वल आणि काय शब्द वापरला आहे वेक्टर्स मला सांगा हा एक सेगमेंट आपण घेतला याला नाव देऊया ए बी अशी डायरेक्शन देऊया याला नाव देऊया पी क्यू त्यालाही डायरेक्शन तशीच देऊया समान डायरेक्शन आहे बरं का दे आर गोईंग इन सेम डायरेक्शन आणि त्यांची मॅग्निट्यूडसुद्धा समान असेल तरच त्यांना इक्वल वेक्टर्स असं म्हणतात किंवा त्याला आपण दुसरं नाव देऊया पॅरलल वेक्टर्स बघा वेक्टर्स हॅविंग सेम मॅग्निट्यूड अँड सेम डायरेक्शन बघा वेक्टर्स टू वेक्टर्स हॅविंग सेम मॅग्निट्यूड बघा सेम मॅग्निट्यूड नंबर टू सेम डायरेक्शन आर कॉल्ड काय म्हणू याला इक्वल वेक्टर्स आर कॉल्ड इक्वल वेक्टर्स बरोबर डेफिनेशन सेम मॅग्निट्यूड अँड सेम डायरेक्शन आता ही जी डायग्रॅम दिसते यामध्ये बघा इन फिगर ए बी बार इक्वल टू व्हॉट पी क्यू बार ए बी बार इक्वल टू काय पी क्यू आर दोन वेक्टर कसे आहेत इक्वल वेक्टर्स आहेत का आहेत त्याला नंबर कारण वन नंबर वन बिकॉज दे आर इन सेम डायरेक्शन अँड सेम मॅग्निट्यूड मॅग्निट्यूड समान आहे ते अगोदर लिहा मॉड्युलस ऑफ ए बी बार मॅग्निट्यूड ऑफ पी क्यू बार इक्वल नंबर टू आता त्याची मॅग्निट्यूड कशी झाली समान झाली आणि काय यांची जी डायरेक्शन आहे ती समान पाहिजे समजा थोडासा जरी क्यूबीवरती सरकला असा तरी म्हणायचं नाही कारण बघा ह्याची डायरेक्शन पुढं डायरेक्शन अशा बघा अशा लाईन इंटरसेट होतील त्याला म्हणायचं नाही तर त्यामुळं डायरेक्शनसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत इथं म्हणूया डायरेक्शन ऑफ ए बी बार इज सेम ॲज डायरेक्शन ऑफ पी क्यू बार आणि अशा रीतीनं हे कसले वेक्टर झाले इक्वल वेक्टर्स कसले वेक्टर झाले इक्वल वेक्टर्स हे जे मी आत्ता सांगितलेलं आहे अतिशय महत्त्व सारखं उपयोगी पडणार आहे तर म्हणजे डायरेक्शनचा अर्थ समजून घ्या इक्वल वेक्टरचा अर्थ समजून घ्या ओके आता इक्वल वेक्टर झाल्यानंतर आपण पुढचा पॉईंट बघणार आहे निगेटिव्ह ऑफ अ वेक्टर नेक्स्ट पॉईंट बघणार आहे निगेटिव्ह ऑफ अ वेक्टर बघा शब्द काय वापरतोय आपण निगेटिव्ह ऑफ अ वेक्टर निगेटिव्ह ऑफ वेक्टर म्हणजे काय बघा लेट ए बार बी अ वेक्टर लेट ए बार बी अ वेक्टर समजा ए बार हा वेक्टर असा आहे देन अ वेक्टर हुज
magnitude, whose magnitude is same as that of A bar, but direction is opposite to A bar. अशा स्वरूपाचं जे असेल याला म्हटलं जातं काय, निगेटिव ऑफ वेक्टर. काय बघा, व्यवस्थित बघा बरं. लेट ए बार बी अ वेक्टर. समजा मी इथं काढलं ओ आणि इकडं ए, याला म्हणूया ए बार. हे बघा, लेट ए बार बी अ वेक्टर, देन वेक्टर हुज मॅग्निट्यूड इज सेम ॲज दॅट ए बार, आणि काय डायरेक्शन इज अपोजिट. आता इथं ओ ए बारची लेंथ काहीतरी असणार आहे, मॅग्निट्यूड काहीतरी असणार आहे. आपण ओ पासून एला सुरुवात केली, पण जर ए पासून ओकडं केलं तर डायरेक्शन बदलले, पण मॅग्निट्यूड मात्र काय तेच असणार आहे. आणि याला म्हटलं जातं ऑपोजिट ऑफ वेक्टर ए बार, म्हणजे ऑपोजिट ऑफ निगेटिव्ह ऑफ वेक्टर ए बार. त्यामुळं निगेटिव्ह ऑफ, इथं लिहूया निगेटिव ऑफ वेक्टर ओ ए बार इज, सांगा बरं, या ओ ए बारचा निगेटिव वेक्टर काय असणार आहे, ए पासून इकडे जाणारा ए ओ बार. बघा, निगेटिव ऑफ वेक्टर इज ए ओ बार, लक्षात आलं. समजा डायग्राम मी बदलली गेली, समजा असं असेल, समजा इथं ए गेला इथं बी दिला, असा दिला आहे ए बी वेक्टर, ए बी बार, याचा इनिशियल पॉईंट आहे ए, टर्मिनल पॉईंट आहे बी, दिस इज अ वेक्टर ए बी बार. आणि याचा निगेटिव्ह ऑफ अ वेक्टर इज, निगेटिव्ह ऑफ ए बी बार इज बी ए बार. बघा, निगेटिव्ह ऑफ वेक्टर ए बी बार बीज काय केलं आहे, बी ए बार. त्यामुळं निगेटिव्ह ऑफ वेक्टरचा अर्थ काय, की त्याची मॅग्निट्यूड समान, पण डायरेक्शन काय पाहिजे, अपोजिट डायरेक्शन पाहिजे, एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शन असली पाहिजे. समजा एक वेक्टर इथं घेतला, इथं मॅग्निट्यूड 5 घेऊया या बाजूला, आणि दुसरा वेक्टर इकडे घेऊया मॅग्निट्यूड इथंसुद्धा 5, याला म्हटलं जात नाही मॅग्निट्यूड 5 बरोबर आहे, पण ही डायरेक्शन कुठं गेली, वर खाली गेली, इकडं अशी गेली, याला म्हटलं जात नाही. पण जर इकडे घेतली, समजा बरोबर इकडे या बाजूला डायरेक्शन अपोजिट, ही सुद्धा 5, ह्याची ही डायरेक्शन, ह्याची ही डायरेक्शन, हे झाले एकमेकाचे अपोजिट वेक्टर्स. ओके, हे आपण वेक्टरच्या बाबतीत आपण बघत होतो, निगेटिव्ह ऑफ अ वेक्टर. ओके, आता निगेटिव्ह ऑफ वेक्टर बनल्या बघितल्यानंतर आपण बघणार आहे कोलिनियर वेक्टर्स. कोलिनियर वेक्टर्स, बघा नावातच आहे कोलिनियर वेक्टर्स, याचा अर्थ एका लाईनमध्ये असणार असं धरू नका. समजा एक वेक्टर असा घेतला, त्याला ए बार नाव द्या, दुसरा वेक्टर जरा मोठाच घ्या बी बार नाव द्या, तिसरा वेक्टर घ्या सी बार नाव द्या. हे जे तिन्ही वेक्टर ऑब्झर्व करा बरं, दे आर गोईंग इन सेम डायरेक्शन. आणि याला म्हटलं जातं काय, कोलिनियर वेक्टर्स. पण व्हॉट इज अबाउट मॅग्निट्यूड, ह्याची मॅग्निट्यूड कमी वाटते, ह्याची मॅग्निट्यूड जरा जास्त वाटते, ह्याची मॅग्निट्यूड अजून कमी वाटते, तर इररिस्पेक्टिव्ह ऑफ देअर मॅग्निट्यूड, म्हणजे टू वेक्टर्स आर सेड टू बी कोलिनियर इफ दे आर इन सेम डायरेक्शन इररिस्पेक्टिव्ह ऑफ देअर मॅग्निट्यूड. लक्षात ठेवा मी काय सांगितलं आहे, याला काय म्हटलं जातं, कोलिनियर वेक्टर्स. टू आर मोर वेक्टर्स आर को इफ द डायरेक्शन आर सेम ऑर अपोजिट. बघा मी असं करतो, असं घेतलं तरी चालेल, याला ए बार म्हणूया, काय फरक आहे हो, दे आर इन सेम डायरेक्शन ऑर इन अपोजिट डायरेक्शन, अशाला म्हटलं जातं कोलिनियर वेक्टर्स. ओके, आता कोलिनियर वेक्टर्सला
पैरलल वेक्टर सुद्धा म्हणतात. याला काय दुसरं नाव देऊया बोला? पैरलल वेक्टर्स. याच्यामध्ये अजून दोन प्रकार पडतात, लाईक पैरलल वेक्टर्स आणि अनलाईक पैरलल वेक्टर्स. नंबर वन, लाईक पैरलल वेक्टर्स म्हणजे एक वेक्टर असा आला, दुसरा वेक्टर असा विभार गेला, हे झाले लाईक पैरलल वेक्टर्स. दे आर इन सेम डायरेक्शन. नंबर टू, अनलाईक पैरलल वेक्टर्स. अनलाईक पैरलल वेक्टर्स म्हणजे एक वेक्टर असा गेला ए बार, दुसरा वेक्टर या बाजूला गेला बी बार. डायरेक्शन्स आर अपोजिट, बरोबर आहे का? पण ते पॅरललच वेक्टर आहे, डायरेक्शन्स आर डिफरंट वन. आणि अशा रीतीनं कोलिनियर वेक्टरचे अर्थ तुम्हाला मी समजवून सांगितलेला आहे. आता मला सांगा, हा वेक्टर आहे ए बार, ह्याच्या किती पटीनं मोठा आहे सांगा बरं? 1, 2, 3. त्यामुळे असं म्हणू शकतो की बी बार हा ए बारच्या 3 times ग्रेटर आहे. ही सुद्धा कन्सेप्ट या कोलिनियरचीच आहे. वन वेक्टर इज स्केलर मल्टीपल ऑफ अदर, देन द टू वेक्टर्स आर कॉल व्हॉट? कोलिनियर वेक्टर्स. कोलिनियर वेक्टरची डेफिनेशन नेहमी आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करताना नेहमी वापरावी लागते. त्यामुळे कोलिनियर वेक्टरचा अर्थ इथं समजून घ्या. याच्यानंतर बघूया को प्लेनर वेक्टर्स. नंतर पॉइंट आपण बघतोय को प्लेनर वेक्टर्स. को प्लेनर वेक्टर्स एकाच प्लेनमध्ये असणारे वेक्टर्स. बघा, एक प्लेन मी असं काढलं आणि त्यामध्ये मी एकदा वेक्टर घेतला ए बार, इकडे घेतला बी बार, इकडे घेतला सी बार. दीज आर कॉल्ड को प्लेनर वेक्टर्स. लक्षात आलं का? कसले वेक्टर झाले? को प्लेनर वेक्टर्स. वेक्टर अ सेट ऑफ 3 or more वेक्टर्स विच लाय इन द सेम प्लेन आर पॅरलल प्लेन, हे को प्लेनर वेक्टर झाले. किंवा असंही असेल बघा, समजा एक असं प्लेन असेल, हे एक, हे इथं घ्या, अजून एक तसं, हे कसे 3 plane एकमेकाला अशा पॅरलल आहेत. हे प्लेन याला पॅरलल, हे प्लेन याला पॅरलल, आणि मी असं जॉईन करतो बघा बरं, असं एक बॉक्स तयार झाल्यासारखं वाटेल, बरोबर का? आता मी काय करतो, एक वेक्टर इथं काढतो, याला नाव देतो ए बार, यामध्ये दाखवतो बी बार, यामध्ये दाखवतो सी बार. हे सुद्धा वेक्टर यांना को प्लेनर म्हणतात. 3 or more वेक्टर विच लाय इन द सेम प्लेन किंवा काय पॅरलल प्लेन्स. बघा, सेम प्लेन ऑर पॅरलल प्लेन अशाला म्हटलं जातं काय? को प्लेनर वेक्टर्स. ओके, याच्यानंतर आपण बघणार आहे फ्री वेक्टर्स. काय बघणार आहे आपण? फ्री वेक्टर्स. फ्री वेक्टर्स अर्थ आहे अ वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड. अ वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड ओनली ओनली इट्स लाईन ऑफ ॲक्शन ऑर पॅरलल टू इट्सेल्फ. पॅरलल टू इट्सेल्फ and whose initial initial point can be chosen anywhere, can be chosen anywhere.
is called a free vector. याचा अर्थ समजून घ्या, बऱ्याच वेळा हे लक्षात येत नाही. काय सांगतात बघा, वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड ओनली इन द लाईन ऑफ ॲक्शन. समजा एक वेक्टर असा दाखवलेला असेल, हा असा दिसतोय तुम्हाला, आणि ह्या वेक्टरला जर मूव करायचं असेल तर याच लाईनमध्ये असे मूव करायचं, इकडे या लाईन ऑफ ॲक्शन इकडंच. विच कॅन बी शिफ्टेड इन अ लाईन ऑफ ॲक्शन, याला म्हटलं जातं फ्री वेक्टर. लक्षात आलं का? एक वेक्टर समजा हा पेन आहे, तो इथं धरला आहे, तर हा पेन आता तुम्हाला इथं स्पेसमध्ये दिसतोय, तर याला जर मूव करायचं असेल तसं कसं इकडे तिकडे नाही करायचा, तर यालाच याच लाईनमध्ये पुढं आणि मागं मूव करू शकतो. लक्षात आलं का? आपल्या विंडो असतात, खिडक्या, खिडक्यांचे आपण दरवाजे असतात बघा, इकडं असं पुश करू शकतो मी किंवा मागं करू शकतो. लक्षात आलं? त्याची जी मुवमेंट असते इट इज अ फ्री वेक्टर, तर फ्री असतात इकडं निकडं. लक्षात आलं? फ्री वेक्टरचं एक्झाम्पल. किंवा खिडकीला लावलेले जे पडदे असतात ते आपण जिथं फिट बसवलेले असतात तो वेक्टर कॅन बी शिफ्टेड इन द लाईन ऑफ ॲक्शन. लक्षात आलं असेल असं? म्हणजे हे असं असेल, किंवा ह्याला पॅरलल लाईनमध्ये कुठंही शिफ्ट करू शकतो इथं असं कुठंही. अ वेक्टर, बघा, अ वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड ओनली लाईन ऑफ ॲक्शन. लाईन ऑफ ॲक्शन म्हणजे ही, या लाईन कुठंही शिफ्ट आपण मागं पुढं करू शकतो. अ वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड इन द लाईन ऑफ ॲक्शन, त्याच्याचमध्ये त्या लाईनमध्ये इकडं तिकडं शिफ्ट करू शकतो. ओके. आर पॅरलल टू इट सेल्फ, याला पॅरलल समजा इकडं अशा अनेक लाईन्स असतील, हे काढून फक्त इथं ठेवा, तर फक्त त्यामध्येच शिफ्ट केला जाईल. अँड हुज इनिशियल पॉईंट कॅन बी चुजन एनिवेअर, हा जो इनिशियल पॉईंट आहे तो कुठेही शिफ्ट करा. इनिशियल पॉईंट शिफ्ट केला की त्याच डायरेक्शनला मागं पुढे तो जाणार आहे, याला म्हटलं जातं फ्री वेक्टर. याच्यानंतर बघूया आपण लोकलाइज्ड वेक्टर. लोकलाइज्ड वेक्टर, लोकलाइज्ड वेक्टरचा अर्थ काय बघा, अ वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड, अ वेक्टर हेच डेफिनेशन आहे, वेक्टर विच कॅन बी शिफ्टेड ओनली इन द लाईन ऑफ ॲक्शन, ओनली इन द लाईन ऑफ ॲक्शन, आर पॅरल वगैरे असं काय नाही. ओनली इन द लाईन ऑफ ॲक्शन इज कॉल्ड लोकलाइज्ड वेक्टर. आता हा जो आहे ना, हा वेक्टर सांगितला एवढा, तो फक्त याच लाईनला मागं पुढं फक्त सरकवत असेल, त्याला पॅरलल लाईनमध्ये घ्यायचा नाही. त्याचं लोकल प्लेस कायमस्वरूपी फिक्स बसवलेला आहे, विच कॅन बी शिफ्टेड इन द लाईन ऑफ ॲक्शन, तो त्याला पॅरलल याच्यामध्ये शिफ्ट करायचं नाही. मगाशी कसं होतं, हा वेक्टर पॅरलल कुठंही त्या शिफ्टवरती असं करत होतो, खाली करत होतो, याला काय फ्री नाव दिलेलं होतं, तो कुठंही शिफ्ट करू शकतो, पण इथं नाही आहे, इट इज लोकल प्लेस कायमस्वरूपी फिक्स जागा आहे, त्यामुळे ह्याला लोकलाइज्ड वेक्टर असं म्हणतात. ओके. याचं एक्झाम्पल काय, फोर्स ॲक्टिंग ऑन अ बॉडी इज कॉल लोकलाइज्ड वेक्टर. समजा एखादी बॉडी इथं आहे आणि याला फोर्स इकडं अप्लाय केला, आणि ही फोर्स अप्लाय केला की अशीच जाणार ना, विच कॅन बी शिफ्टेड इन अ अलॉंग लाईन ऑफ ॲक्शन, याला म्हटलं जातं लोकलाइज्ड वेक्टर. ओके. आता याच्यानंतर को इनिशियल वेक्टर अँड को टर्मिनल वेक्टर, लास्ट पॉईंट, को इनिशियल वेक्टर, को इनिशियल वेक्टर्स अँड को टर्मिनल वेक्टर्स. को इनिशियल वेक्टर याचा अर्थ बघा, ज्या वेक्टर्स, बघा, वेक्टर्स हॅविंग सेम इनिशियल पॉईंट, एक वेक्टर इकडे गेला, दुसरा वेक्टर इकडे गेला, तिसरा वेक्टर इकडे गेला, चौथा वेक्टर इकडे गेला, याला ए बार नाव द्या, बी बार नाव द्या, सी बार नाव द्या, आणि काय डी बार नाव द्या. सगळे वेक्टर कुठून निर्माण झालेत, ओ पासून, याला को इनिशियल वेक्टर्स असं म्हणतात. टू आर मोर वेक्टर्स हॅविंग सेम इनिशियल पॉईंट आर कॉल को इनिशियल वेक्टर. अँड को टर्मिनल पॉईंट्स म्हणजे काय, ह्याच्या उलट. समजा एक वेक्टर असा आहे, दुसरा वेक्टर असा आहे,
तिसरा वेक्टर असा आहे, सगळे वेक्टर एकाचकडे आले ना, आणि याला म्हटलं जातं को टर्मिनल वेक्टर्स। तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, आपला जो वेक्टर टॉपिक आहे त्याच्याशी रिलेटेड आहे, स्केलर म्हणजे काय, वेक्टर म्हणजे काय, त्याच्या डेफिनेशन्स बघितल्या, त्याच्यानंतर आपण टाइप्स ऑफ वेक्टर्स हे सगळे टाइप्स बघितलेले आहेत। आपण पुढच्या व्हिडिओमध्ये वेक्टर टॉपिकमध्ये एंटर करताना अजून काय काय महत्त्वाचे बारीक बारीक पॉइंट्स आहेत त्याची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात। तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण थांबतो आहे, हा व्हिडिओ पुन्हा बघा, कारण हा टॉपिक वेक्टर टॉपिक जो आहे तो 12च्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, पुढे इंजिनिअरिंगला गेल्यानंतर ह्याच्यावर आधारित महत्त्वाचं आहे, पुरं बऱ्याच मॅथमॅटिक्स एक्झाम्पल्स जेईसाठी विचारले जातात वेक्टर टॉपिकशी रिलेटेड आहेत। तर त्यामुळं वेक्टर टॉपिक इज टोटली डिफरंट वन, आणि जर ह्याचं जर ॲप्लिकेशन ऑफ वेक्टर्स नंतर आहेत, जे जॉमॅट्रीमध्ये तुम्ही जे बघितले ते जॉमॅट्रीचे रूल्स तुम्हाला माहिती आहेत की मीडियन्स ऑफ अ ट्रँगल्स आर कॉन्करंट, ॲल्टिट्यूड्स ऑफ अ ट्रँगल आर कॉन्करंट, त्यानंतर सेक्शन फॉर्म्युला बघितलेला होता, हे सगळं झालेलं आहे तुम्हाला स्कूल जॉमॅट्रीमध्ये। हे आपण ट्रिग्नॉमेट्रीच्या माध्यमातून सॉरी वेक्टरच्या माध्यमातून आपण तेच रिझल्ट प्रूव्ह होत आहेत का नाहीत ते आपण बघणार आहोत। पण ते कधी येण्यासाठी, ते येण्यासाठी तुम्हाला काय माहीत पाहिजे, आत्ता जे जसे जे सारे बारीक सारीक जे पॉईंट सांगतो आहे ते तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे। तर इथं थांबतो आहे, धन्यवाद, थँक्यू व्हेरी मच।